नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता 5वी विषय गणित आणि त्याच्यातला पहिला घटक रोमन संख्या चिन्हे याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ निर्मिती केलेली आहे श्री गावित जेएस, सहाय्यक शिक्षक महाराष्ट्र हायस्कूल अत्या तालुका गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर. तर चला आपण रोमन संख्यांचिन्हाबद्दल थोडीशी ओळख करून घेऊया. चित्रामध्ये तुम्हाला काही घड्याळाच्या तपकडी दिसतील. त्यात पहिल्या घड्याळाच्या तपकडीमध्ये तुम्हाला मराठी अंक दिसत आहेत, दुसऱ्यामध्ये तुम्हाला इंग्रजी अंक दिसत आहेत. पहिल्या घड्याळामध्ये जे अंक दिसत आहेत त्यांना आपण देवनागरी संख्याचिन्ह असे म्हणतो. दुसऱ्यामध्ये जे इंग्रजी अक्षरे अंक दिसत आहेत त्यांना आपण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह असे म्हणतो. आणि तिसऱ्यामध्ये जे दिसत आहे ते एक वेगळं दिसत आहे आपल्याला, तर त्यांना आपण म्हणत असतो ते चिन्ह आहेत रोमन संख्याचिन्हे. पूर्वी युरोपमध्ये संख्या लेखनासाठी कॅपिटल रोमन अक्षरे वापरली जात होती. त्यापासून ही लिपी त्याच ठिकाणी उदयास आलेली आहे. तर आज आपण या रोमन संख्याचिन्हांबद्दलच माहिती मिळवणार. त्याआधी महत्त्वाची रोमन संख्याचिन्हे आहेत, याच्यामध्ये जी महत्त्वाची संख्याचिन्ह आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघितला तर आय या कॅपिटल अक्षरासाठी एक ही संख्या वापरली जाते आणि व्ही या कॅपिटल अक्षरासाठी 5, एक्स या कॅपिटल अक्षरासाठी 10, एल साठी 50, सी साठी 100, डी साठी 500 आणि एम साठी 1000. त्यानंतर हे वापरण्यासाठी काही नियम आहेत, कारण की याच ठिकाणी शून्यासाठी कुठलंही चिन्ह नाही आहे. पहिला नियम काय आहे, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळवली जाते. उदाहरणार्थ बघा, आय हे चिन्ह आपण दोन वेळा एकापुढे एक लिहिले म्हणून 1 + 1 = 2 या पद्धतीने संख्या मिळवली जाते. दुसरं उदाहरण आहे, तीन वेळा आपण आय हे चिन्ह एकापुढे एक लिहिलेलं आहे, त्यामुळे 3 वेळा त्याची बेरीज करून 1 + 1 = 3. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे, त्याच्यामध्ये आपण 2 वेळा x हे चिन्ह एकापुढे एक लिहिलेलं आहे म्हणून 10 + 10 = 20 अशी संख्या आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. त्यानंतर चौथ्या उदाहरणामध्ये 3 वेळा आपण x एकापुढे एक लिहिलेलं आहे म्हणून 10 + 10 = 30 या पद्धतीने आपण एकापुढे 1, 2 किंवा 3 वेळा जास्तीत जास्त लिहून आपण संख्या मिळवू शकतोय. त्यानंतर नियम क्रमांक 2 आहे, आय व एक्स ही चिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात. आता आपण बघितलं पहिल्या नियमामध्ये की आय आणि एक्स ही चिन्ह आपण एकापुढे एक लिहून आपण काय करू शकतो, संख्या मिळवतो. तर लिहिताना लक्षात ठेवायचं की 3 वेळा आपण जास्तीत जास्त लिहू शकतो, 4 वेळा 5 वेळा आपण लिहू शकत नाही. त्यानंतर व्ही हे चिन्ह एकापुढे एक लिहित नाही, म्हणजे आपण व्ही हे चिन्ह आय आणि एक्स यांच्याप्रमाणे एकापुढे एक लिहू शकत नाही. जसं व्ही व्ही म्हणजे 10, व्ही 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 म्हणजे 15 असे आपण लेखन करू शकत नाही. त्यानंतर नियम क्रमांक आहे 3. नियम क्रमांक 3 मध्ये आपल्याला असं म्हटलंय की आय व व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या किमतीत मिळवली जाते, म्हणजेच बेरीज केली जाते. जर आय आणि व्ही हे चिन्ह एखाद्या मोठ्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले, जसं उदाहरणामध्ये व्हीच्या उजव्या बाजूला आपण आय हे चिन्ह लिहिले म्हणून 5 + 1 = 6 अशी संख्या मिळते. त्यानंतर एक्सच्या उजव्या बाजूला आय हे चिन्ह लिहिले त्यामुळे 10 + 1 = 11 अशी संख्या आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर एक्सच्या उजव्या बाजूला व्ही हे चिन्ह लिहिले त्यामुळे 10 + 5 = 15 अशी संख्या आपल्याला मिळालेली आहे. त्याचबरोबर आणि एक उदाहरण बघूया आपण, व्हीच्या उजव्या बाजूला 2 वेळा आपण काय केलेलं आहे, आय लिहिलेलं आहे, त्यामुळे 5 + 2 = 7 अशी संख्या मिळते. आणि 5व्या उदाहरणामध्ये एक्सच्या उजव्या बाजूला व्ही, व्हीच्या उजव्या बाजूला आय अशा पद्धतीने आपण 10 + 5 + 1 = 16 अशी संख्या आपल्याला मिळालेली आहे.
त्यानंतर शेवटचा आणि चौथा नियम आहे, आय हे चिन्ह, फक्त आय या चिन्हासाठी ही हा नियम आहे, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या डावीकडे, मग अशी आपण उजवीकडे बघितलं, आता डावीकडे लिहिले तर त्याची किंमत व्ही किंवा एक्सच्या किमतीतून वजा केली जाते, मात्र आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या मागे एकापेक्षा जास्त वेळा लिहित नाहीत. जसं उदाहरणामध्ये बघा, व्हीच्या डाव्या बाजूला, मग अशी आपण उजव्या बाजूला लिहिलं तेव्हा अधिक केलं, आता डाव्या बाजूला ज्यावेळेस लहान चिन्ह येईल त्यावेळेस त्या मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या किमतीतून वजा, म्हणजेच 5 - 1 = 4 अशी संख्या मिळाली. त्यानंतर एक्सच्या डाव्या बाजूला आपण आय लिहिलं त्यामुळे 10 - 1 = 9 अशा पद्धतीने ही संख्या मिळाली. आणि त्या आणि महत्त्वाचं काय, आपण डाव्या बाजूला आपण आय हे चिन्ह 2 किंवा 3 वेळा लिहू शकत नाही, उजव्या बाजूला लिहू शकतो, म्हणून 8 ही संख्या एक्सच्या डाव्या बाजूला 2 आय लिहून अशी लिहिता येणार नाही. त्यामुळे ही लेखन पद्धत चुकीचं आहे, कारण की डाव्या बाजूला फक्त एकदाच आपल्याला लिहायचं आहे. आपण सर्वांना नक्की हे समजलं असेल अशी आशा करतो आणि आपली रजा घेतो. आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत आणि आपल्या सर्वांचे आभार मानत आहे. धन्यवाद.